रेस क्लच राईट. सो हे गाईज व्हॉट्सअप एव्हरीबडी. आता आपण आंघोळ वगैरे करून फ्रेश झालोच आहोत. तर आता आपण जातोय नाश्ता करायला. आणि आजचा दिवस आपल्यासाठी खूप खास आहे. तुम्हाला तर मजा येणारच आहे नक्कीच, कारण आज आपल्यात खूप एनर्जी भरलेली आहे. कारण आपण ज्यासाठी इथे आलो आहे ते नक्कीच आज पूर्ण होणार आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय की आपण इथे करायला मेन म्हणजे काय आलेलो वॉटर ॲक्टिव्हिटी, जसं की रिव्हर राफ्टिंग आणि झॉर्बिंग किंवा झिपलाईन वगैरे हे सर्व, त्यासाठी दांडेली खूप फेमस आहे. तर आता आपण तिथे जातोय, आपल्याला न्यायला गाडी येते. तर पहिलं सगळ्यात पहिलं नाश्ता करूया. धनू वगैरे ॲना पण आणि बाकी मित्र सगळे रेडी होत आहेत. तर जाऊया चला तिकडे. तुम्हाला सांगतो आम्ही फर्स्ट टाइम या टेंटमध्ये राहिलो. तर आमच्या टेंट्सचा एक्सपिरियन्स असा होता की पाणी एकदम पूर्ण दवाचं वगैरे एकदम यातून आतमध्ये येत होतं, एकदम थेंब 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 थेंब. पण ठीक आहे, मजा येत होती कारण दव पडत होता वरून ना, त्यामुळे हा बघा माशासारखा बाहेर येऊन बघतोय. सो टेंट्समध्ये तुम्ही राहूही शकतात. पण विषय काय आहे की जेव्हा दव पडतो तेव्हा साईडला जे पाणी आत येतं ते बेडशीट्स वगैरे ओले करून टाकतं. सर प्रत्येक टेंटमधूनच पाणी येतं असं नाही आहे. चांगले टेंट्स असतील एकदम ब्रँडेड वगैरे तर त्यातून नाही येत, हे लोकल असतील त्यामुळे येत असतील. ठेव आत, ठेव ना बॅग. नाश्ता करून देऊया. त्यांची सकाळी सकाळी भांडणं सुरू झालेली आहेत. आता आपण नाश्ता करून आपण सगळे निघालो बॅग बिग घेऊन. सगळ्यांचे तोंड बघा कसे आहेत. झोप हा एकच फ्रेश आहे. मी एकदम फ्रेश. बाई एकदम दुःख असा दोघांचा. दुःख आमच्या दोघांच्या चेहऱ्यावर आहे, कारण आमची डोरा सुटून गेले. बांधून घातले, आम्हाला इथे प्राणी प्रयत्न भेटले. केला त्यांनी. आम्ही असफल झालो सोडून घालण्यात. जाऊन दे बघा. ही नाही तर ती डोरा येतच असतात. तरी भेटतात अशी आशा असा बघूया. नाही खूप असत. रोड तुम्ही बघताय तो बघा, पूर्ण जुन्या म्हणजे साऊथच्या पिक्चरमध्ये दाखवतात ना, एकदम जंगलातून रोड जातो तसा सेम टू सेम रोड आहे बघा. जंगलातून पूर्ण जातो आणि एकदम सुमसान आहे पूर्ण जंगल. ह्या साईडला दांडेली साईडला तुम्हाला प्राणी भरपूर दिसणार, मात्र हे मात्र नक्की लक्षात आहे. दांडेली साईडला यायचं तर तुम्हाला रात्रीचं नाही दिवसातच यायला पाहिजे, कारण या साईडला रात्रीचं एकटं फिरण्यात म्हणजे धोकादायकच आहे. तर मित्रांनो ही ट्रॅव्हलर बघा, तुम्हाला किती भारी वाटते. ती केरळला मॉडिफाईड आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला गाड्यांपासून किती लगाव आहे. तर छान एकदम सुपर्ब दिसते गाडी, जबरदस्त. उतरलो आहे आता, आपल्याला ॲक्टिव्हिटी करायला इकडनं अनिश रिसॉर्ट्समध्ये आतमध्ये जायचं आहे. तर आपल्या हॉटेलचं नाव सांगितल्यावर तिथे एंट्री देणार, बघूया आता. तर इथे आपल्याला आता जे आपल्या ॲक्टिव्हिटीज होते इन्क्लुडेड त्यांच्यासाठी रिसिट बनवायची होती आणि ह्या रिसॉर्टमध्ये आपल्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत. तर त्याच्यासाठी आपण जातो आहे. तर आपण आपल्या म्हणजे हॉटेलचं नाव सांगितलं रिव्हर पॉईंट, की तिकडनं आपल्याला पाठवलं असं. सो तिकडनं आपल्याला त्यांनी पास दिला आहे, तो आपण जायचं ॲक्टिव्हिटीज करायला. सो इकडनं मागे जायला पाहिजे बहुतेक, बघूया. रिसॉर्टकडून आम्हाला ॲक्टिव्हिटीज होते 3, बोटिंग, कायाकिंग आणि झॉर्बिंग. त्याची आम्हाला रिसिप्ट मिळाली. पण काय झालं, वॉटरला फ्लो कमी असल्यामुळे आम्हाला आता रिव्हर राफ्टिंग करायला मिळेल की नाही त्याची शक्यता खूप कमी आहे. पण बघूया, मिळालं तर खूप चांगलं, कारण आम्ही त्याच्याचसाठी इकडे आलो आहे. तर तुम्हाला दाखवूया रिव्हर राफ्टिंग आपल्याला इथे कसं करता येतं ते. बाकी मनाली, शिमला तिकडे तर करतातच लोक, पण इकडे बघूया आता कसं करतात ते. तर फायनली आता आपले इथे होणार आहेत वॉटर ॲक्टिव्हिटीज, ज्याच्यासाठी आपण खास करून आलो आहे. मजा येणार आहे खूप सारी. तुम्हाला पण धमाल दाखवूया आमचा. हे बघा सगळे थांबलेत, वाट बघतात आपल्या टर्नसाठी. आणि जायचं आहे कुठे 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 जायचं आहे? उभ्यान चालवतलं, उभ्यान काय बोट कशी
ही कुठची बोट मी असते एकटा जाणार ना, मी एकटा ना, माझ्यासोबत कोणी यायचं नाही. बरोबर. जा. सूट हा? सूट. पैसे दिले हो सगळं झालं. हा होय मला हो माझा विषय समाज नंतर भूषण उडी घालणार. प्रसाद बिसाद नाही तोच एकटो. होया असला तर ना काढूया, नाहीतर दुसरा बघूया. माझा काय नाही. होया तर काढूया ना, तर दुसरा बघूया. आता म्हणतो. काय रेडी मजा आली. कुठे जाऊया आता? आता आपण घरी प्लेस करून इलो. तिलेच रेकॉर्ड नाही करू पण सगळ्यात पहिले आता जेवायला जाऊया पहिले. काय रे जेवू जाऊया सगळ्यात पहिले. ओके वगैरे करून आता आम्ही निघालो इकडनं. जाऊया आता गाडीत बसून आपण आता जेवायला पहिले जाऊया सगळ्यात पहिले आणि जेवून मग आता पुढचं डिसाईड करूया. आपल्याला जायचं आता रिटर्न आहे ट्रेननी नाही, ट्रेन मिळणार नाही असं वाटतंय, बसने जावं लागेल. ते पुढे काय ते सांगूया तुम्हाला, बघूया. So, चला काय जाऊचा तू का? आता जीप लाईन. जीप माझ्याकडे पण हा, पण काही लाईन नाही मारू शकत. आपण दुसरीकडे जाऊ. गाडी कुठे आहे? ही गाव स्पाइस गाडी आमची नाही रे बाबा, एवढं खर्च नाही, एवढं खर्च ना. मजा आली आहे नाही रे, येईल रे. मजा खूप आली. हातपाय दुखायला लागले. माझे पाय नाही, माझे हातच दुखतो आणि कान दुखायला लागलो त्यांचा. हटका ऐकून तुका नाव ठेवलेलं तर बरोबरच. मशीनच्या गोट्या दिल्यासारखं वाटतं. बाहेर जेवूया. कसले फिरतात बा मशीन. आम्ही झिप लाईन थोड्याच वेळ झिप लाईन मध्ये पोहोचू. त्याच्या आधी आम्ही जेवण जेवण आलो, मग झिप लाईनचं बघू बाकीचं काय. पण आता आम्ही जंगल सफारी करतोय. बघा कैसा लग रहा है डर का माहौल है. ड्राइवर बहुत ही प्रो ड्राइवर है. ब्रेक तो है ही नहीं, जो कुछ काम चल रहा है गियर पे चलता है. सिर्फ दो ही है, रेस क्लच. जे तुम्हाला सांगितलं ना आता यानानी जसं आणि चेतन ने काहीतरी की एवढं भारी राईड भेटते आम्हाला जंगल सफारीची, तरी आहे ती गाडी. आणि हे सगळे बसले बघा. हे बसले बघा कसे एकदम मस्त. हा आमचा ड्रायव्हर भाऊ आहे. बघ यांचं मोये झालंय. तर आता आपण झिप लाईनच्या दिशेने चाललोय. झिप लाईन करायचं आहे तुम्हाला म्हटलेलं आपण, तिथे नव्हतं झिप लाईन. आता झिप लाईन आपल्याला दुसरे गणेशपुरीमध्ये करायचं आहे, तर आपण गणेशपुरीला चाललोय. आणि आधी पहिलं जेवायचं होतं, तर बघूया जेवायचं कसं काय ते. जर चांगलं हॉटेल भेटलं तर जेवायला थांबणार नाही, तर मग डायरेक्ट तिथे जायचं. पूर्ण जंगलचा एरिया आहे, पूर्ण जंगल म्हणजे दांडेली पूर्ण जंगल एरियामध्येच आहे. प्राणी वगैरे मला वाटतं रात्रीच्या रस्त्यावरतीच फिरत असतील. काय भाईचं ड्रायव्हिंग आहे, सुपर एक नंबर. आरसा थांबलोय आम्ही इथे या हॉटेलला. सगळेजण बघूया आता काय खातात. फिश खायचं म्हणतात, बघूया. गाडी आपली उलटी जाते. तर हा व्हिडिओ सेपरेटली शूट करण्याचं कारण असं आहे की आम्ही तिथे पोचलो, म्हणजे आम्ही जेवायला त्या ठिकाणी पोचलो, म्हणजे हॉटेलमधून आम्ही चेकआउट केलं आणि आम्ही बाकीचं कायाकिंग वगैरे ते आमची ॲक्टिव्हिटीज केले ते तुम्हाला ह्याच व्लॉगमध्ये आधी आम्ही घातले. तर आता हा व्हिडिओ आम्ही सेपरेटली का शूट करतोय, कारण आम्ही तिकडे पोचल्यावरती आम्हाला समजलं की राफ्टिंग करवून घेणार नाही आहेत. का? कारण त्यांचं ते डॅममधून पाणी सोडलेलं नाही आहे, मग ते राफ्टिंग होत नाही असं समजलं. मग आम्ही म्हटलं, तिकडे आमचा मूड ऑफ झाला थोडा सर्वांचा, मग ते शूट पण आम्हाला करता आलं नाही. मग आम्ही म्हटलं की जेवूया आणि मग आपण झिप लाईन करूया. मग आम्ही झिप लाईन करण्यासाठी गेलो, जेवलो वगैरे. मग ते जेवणाचा पण व्हिडिओ शूट केला नाही का, कारण आमच्या मोबाईलमध्ये बॅटरी नव्हती, त्याच्यामुळे ते राहिलं. मग आम्ही जेवून वगैरे झिप लाईन करण्यासाठी गेलो, तर तिकडे वेटिंग होतं 3 तास. आम्हाला तिकडे लगेच, म्हणजे तिकडून आम्हाला झिप लाईन करून लगेचच निघायचं होतं. मग ते आम्हाला पॉसिबल नव्हतं झिप लाईन करणं पण कारण आम्ही गेलेलोच वीकेंड डेजला, त्याच्यामुळे आम्हाला तिकडे जाऊन खूप रश होता. ते बोलले की
2-3 हजार माणसं आलेत आणि आम्हाला हे पहिलं कॉलवर, ज्यांच्याकडे आम्ही बुकिंग केलं त्यांनी आम्हाला हे पहिलं कॉलवर सांगितलं नाही ह्या सर्व गोष्टी, की डॅममध्ये पाणी नसलं तर राफ्टिंग होणार नाही. आता दांडेली कशासाठी आहे फेमस, तर राफ्टिंगसाठी, झिपलाईन, त्या सर्व वॉटर ॲक्टिव्हिटीजसाठी, आणि आम्हाला तिकडे जाऊन तेच करायला मिळालं नाही. त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम झाले आणि सर्वांचाच मूड ऑफ झाला. आमचे सगळे कॉलेजचे फ्रेंड्स आलेले मुंबईवरून, त्यांचा पण मूड ऑफ झाला. मग आम्हाला ते सर्व शूट करायला मिळालं नाही. मग आम्ही डायरेक्ट आम्हाला बस होती, आम्हाला वाटतं तिकडेच 3-1 वाजलेले. मग आम्हाला नंतर पुढे जाऊन बस पण मिळणार नसती, मग आम्हाला तिकडेच राहावं लागलं असतं. एकतर आम्ही हॉटेलमधून चेकआउट केलेलं, मग आम्ही करणार काय, म्हणून आम्हाला ते झिपलाईन पण करता आलं नाही. आणि नंतर मग बस आम्ही गणेशपुरीमधून पकडली. तिकडून मग झिपलाईनच्या पॉईंटवरून गणेशपुरीला जायलाच आम्हाला 1 तास लागला, 1 तासपेक्षा पण जास्त लागला असेल. मग तिथून आम्हाला डायरेक्ट म्हापशाची बस मिळाली. मग म्हापशावरून आम्हाला इकडे येईपर्यंत म्हणजे खूप अशी हेक्टिक प्रवास झाला. खूप दगदग होती त्याच्यात, म्हणजे सगळ्यांचे मूड ऑफ झालेले. तरी पण आम्ही सर्व फ्रेंड्स लोक गेलेलो म्हणून चालून गेलं. पण फॅमिलीसोबत जाऊन जर असं तुम्हाला त्रास झाला तर खूप प्रॉब्लेमच होतात ना ते, म्हणजे की एवढ्या लांब जाणार, एवढा खर्च करणार आणि हे सगळं मिळालं नाही. तर कुठच्याही ह्याच्याकडे एजंटजवळ कॉन्टॅक्ट केलात ऑनलाईन, तर पहिलं तुम्ही त्यांना असं विचारा की राफ्टिंग होणार की नाही, की डॅमला पाणी नसलं तर राफ्टिंग होणार नाही असं तर तुम्ही आल्याच्या नंतर सांगणार नाही ना. कारण आम्हाला पहिले ह्या सर्व गोष्टी माहिती नव्हत्या. आम्हाला ह्या सर्व गोष्टी तिकडे गेल्याच्या नंतर समजल्या की डॅममध्ये पाणी नसलं तर राफ्टिंग करवत नाही, किंवा कमी असलं तरी करवत नाही. सकाळी 6ला सुरू होतं, हे सगळं खूप काय काय त्याच्यात गोष्टी आहेत. तर ते पहिलं तुम्ही तुमच्या ज्याच्याशी तुम्ही कॉल, म्हणजे ज्या एजंट बरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट करणार त्याला पहिलं विचारा सर्व गोष्टी, आणि नंतरच तुम्ही तिकडे जाण्याचा प्लॅन बनवा. नाही तर असं जर तुम्ही गेलात तर कदाचित मिळेल पण कदाचित नाही पण मिळेल. असं खूप साऱ्या गोष्टी, म्हणजे तिकडे एक प्रकारचा तुम्ही स्कॅमच समजू शकता आमच्यासोबत झाला. कारण आम्हाला फोनवर तर असं सांगितलं गेलं की हां तुम्ही या, आम्ही तुम्हाला सर्व करून देऊ. म्हणजे आधी ऑलरेडी बुकिंग वगैरे सगळं घेतलं, पैसे वगैरे सर्व घेऊन पण हे सगळं बुकिंग करून पण आम्हाला मिळालं नाही. तर तिकडे जाऊन आमचा तेवढा काय फायदा झाला नाही, म्हणून आम्हाला ते शूट करता आलं नाही. म्हणून आम्ही आता हा सेपरेट व्हिडिओ शूट करतोय छोटासा, त्याच्यात की तुम्हाला समजावं की आम्ही ते मध्ये गॅप झाली, डायरेक्ट आम्ही बसचा व्हिडिओ का टाकला ते. आता फायनली आम्ही पोहोचलो आहे म्हापसा बस स्टँडवरून. तुम्हाला सगळी स्टोरी तर ऑलरेडी सांगून झालेलं होतं मी, तर तुम्हाला कळलं असणार की आता काय काय प्रॉब्लेम झाले, कसं झालं, तर ते सगळं तुम्ही बघा, म्हणजे कळलं तुम्हाला. आता विषय असा आहे की आता आम्हाला इकडनं म्हापशातनं कुडाळला जायला बस भेटते की नाही ते कळत नाही. आता बघूया, जर बस 8:30ची आहे म्हणून सांगितली त्यांनी, भेटली तर चांगलंच आहे. जर 8:30ची बस भेटली, 8:30ची बसने आपण जाणार. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, की आता आपल्याला इथे खायला पहिला आधी काहीतरी बघितलं पाहिजे. खूप थकलो आहे बघू सगळ्यांची तोंड. आणि आता या ब्लॉगला आपण इथेच एंड करतो आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. थँक्स फॉर वॉचिंग.